सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. शेतकऱ्याचे डोळे आभाळाकडे, गेला पाऊस कुणीकडे, बळीराजा हवाल देईल. खरीप हंगामातील रोहिणी, मृग, आद्रा नक्षत्र वायफळ गेल्याने खरीप हंगामातील पेरण्या खोळंबल्या आहेत. बळीराजा हवाल दिल झाला असून त्याचे डोळे आभाळाकडे लागलेले आहेत. गेला पाऊस कुणीकडे असे म्हणायची वेळ आता शेतकरी वर्गावर आली आहे. 6 जुलै रोजी निघणाऱ्या पुनर्वसू नक्षत्रामधील तरण्या पावसाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. हे नक्षत्र देखील वायफळ गेले तर खरीप हंगामातील पेरण्याही लांबणीवर जाणार असल्याने बळीराजा चिंतातूर बनला आहे. 25 मे रोजी रोहिणी, 8 जूनला मृग तर 22 जूनला आद्रा नक्षत्र निघालेलं होतं. मात्र या नक्षत्रात समाधानकारक पाऊस झाला नाही, त्यामुळे पेरणीपूर्व मशागतीची कामे अद्यापही ठप्प झाली आहेत. काही शेतकरी गडबडीत पेरणी करून आता पावसाची वाट पाहत आहे. पेरणी केलेल्या शिवारात पक्षी बियाणे खात असल्याने दुबार पेरणीचे संकट उभे राहिले आहे. त्यानंतर आता 6 जुलैला निघणाऱ्या पुनर्वसू नक्षत्रातील तरण्या पावसावरच संपूर्ण खरीप हंगामाची मदार आहे. खरीप हंगाम लांबणीवर जात असल्याने भुईमूग, हायब्रिड यासह इतर कडधान्यांच्या उत्पादनात घट होणार आहे. बोरगाव परिसरात अद्याप मोठा वळीव झाला नसल्याने काही ठिकाणी नांगरणीचंही काम थांबलं आहे. बोरगाव, डोनेवाडी, कसनाळ, मानकापूर, जंगमवाडी, रेंदाळ, बोरगाववाडी आदी भागात ऊस पिकासह भुईमूग, सोयाबीन तसेच इतर कडधान्यांची पेरणी केली जाते. नदीतून आणलेल्या पाईपलाईनद्वारे काही शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील केलेल्या पिकांना पाणी देण्यासाठी शेतकरी धावपळ करीत आहे. खरीप हंगामातील पावसाळा अद्याप म्हणावा तसा झालेला नाही. या भागात पावसाचे प्रमाण झाले नसल्याने संपूर्ण भागातील पेरण्या खोळंबल्या आहेत. काही शेतकरी विहिरी व बोरच्या पाण्याची मात्रा पिकांना देताना दिसत आहेत. दूधगंगा व वेदगंगा नदीत पाणी आहे, पण वीज कपात असल्याने त्या पाण्याचा फेर फिरत नसल्याने ऊस पिकाचंही वाढ होत नाहीये. पुनर्वसू नक्षत्रातील तरण्या पावसावर आता संपूर्ण पावसाची मदार राहिलेली आहे. हे नक्षत्र देखील वाया गेलं तर संपूर्ण खरीपातील शेतकऱ्यांचे चक्र कोलमडणार आहे. त्यामुळे पाऊस म्हणता म्हणता बळीराजाची नजर आभाळाकडे लागली आहे. काही शेतकऱ्यांनी पेरणीपूर्व मशागतीची कामे करून पेरणीसाठी सज्ज झाले आहेत, पण गरज आहे ती दमदार पावसाची. आता एकच प्रश्न सर्वांच्या समोर उभा राहिला आहे की गेला पाऊस कुणीकडे. मानकर न्यूज साठी बोरगावहून शिवाजी भोरे.